ಕೃಷ್ಣ ದುಪರಿ ಹರಿ ಪಟ್ ದುಪರಿ ಗಾತ ಸಂಧ್ಯಾಕಾಲ ಕೀರ್ತನ ರಾತ್ರಿ ಭಜನ ಹರಿ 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 ಝಾಲಾ ಕೊರೋನಾ ಬಸಲಾ ಘರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಮನ್ನಾ ಬುವಾ ಪಾಸಿಟಿವ್ ಬುವಾ ಮನ್ನಾ ಆತ ಡಾಕ್ಟರ್ ಮನ್ನಾ ಬುವಾ ತುಲಾ ಜೀವ ಪಾಯಿಜೆ ಏಕಾ ದೇವ ಪಾಯಿಜೆ ಬುವಾ ಮನ್ನಾ ಸರ್ ಸಲಾ ಮತ್ತು ಪಗಡಿ ಪಚ್ಚಾಸ್ ಬಗು ಮನ್ನಾ ಪುಡಿಚ ಬುಡದ ಅದು ಜೀವಾಚ ಬಗು ಪುನ ದೇವಾಚ ಬಗು ಡಾಕ್ಟರ್ ಮನ್ನಾ ತುಲಾ ಜೀವಚ ಪಾಯಿಜೆ ನಾ ಕಾರವಾ ಅಂದಿ ಖೌನ್ ಜಾಲಾ ಆಸ ಕೋಣ ಇದೆ देवाच नाव म्हणून तरला तरले तरती हा भरवसा नामधारकाचा किती वेड्यासारखं करोनाचा विषाणू दिसला का हो माझ्या पाहू न दिसणारा विषाणू मारतो याची खात्री बाळगता मग न दिसणारा परमात्मा तारतो याची खात्री बाळगायला काय झालं महाराज देव तारतो फक्त विश्वास ठेवा आणि आतापर्यंत त्यानंच तारलंय मीरापची कृपा सब काम खुद है अरे ज्यांना देवाची बायको पळवली देवाला त्यालाही मोक्ष दिला तुमच्या आमच्यासारखीची काय घेतोय माऊली अरे देवाच्या दारात पंढरीच्या दारात गेला मी तुम्हाला मोक्ष नाही कोण आहे असा कुणा कुणाला मोक्ष आहे माऊली पंढरीच्या दारात कुणा कुणाला मोक्ष आहे सारे 16 वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी आहे जिला तिचा बाप माहित नाहीये कीर्तन नामदेवरायांचं आहे नामदेवरायांच्या कीर्तनात ज्ञानोबराय टाळ घेऊन उभा आहे काय गोड कीर्तन असेल हो तुमच्या आमच्यासारखं असेल का महाराज कीर्तन नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पाहुण नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पाहुण आमचे नामदेवराई बी नाचतात ना फक्त ते कलवरीकडे बघ बघून नाचतात देवाकडे बघून नाही महाराज बरं ते इतके गोड नाचतात महाराज ते नाचायला लागले की गाणं नाचत जेव्हा गती शत्रू माझ्याकडे मला भिकारी झाल्यासारखं आनंद व्हायची नाही की नाही महाराज पोरीच्या पायात झाला तर भिकारीच व्हाल आणि मला नवल वाटत हो का तुम्ही काय कोरोना का अशा मताची मी नाही हो का ते तू कोबराई गेली तिथं माझी काय कथा आहे त्याच्यामुळं मी असं नाही म्हणत की तुम्ही खाऊ नका तुम्ही पिऊ नका तुम्ही वाईट वागू नका व खरं सांगते आधी एक बाटली पेत असेल तर उद्यापासून दोन प्या आता काय दुकानात बी भेटणार आहे प्या महाराज बरं का काय मला वाज नाही हो का प्या तुम्ही कसं करायचं तसं करा फक्त माझं एवढंच म्हणणं आहे काय करायचंय ते करा पण देवाच्या नावाखाली करू नका एवढीच माझी विनंती आहे महाराज काय करायचं ते काय तुम्हाला खायचंय ना तुम्ही बिंदास्त खा पण त्याला खंडोबा नांबाबाईमध्ये घुसवू नका तुम्हाला प्यायची ना तुम्ही खुशाल प्या पण तुम्ही खुशाल म्हणता शंकरानं पिली मग म्या का नाही जेव्हा त्याचा तिसरा डोळा उघडव तेव्हा तुला सुधरेल महाराज बरं का तुम्ही देव जपलो ना करे तुम्ही वाईट वागता किंवा वागता अनुवर्ण देवच ना या पोरा पोरींनी तर प्रेम केलं सगळं भांडव केलं राधा कृष्णावर खपिवलं महाराज परवा दिवशी मला पोरगा भेटला ती म्हणलं ताईने तुमची एवढी कीर्तन ऐकली मला त्यातनं एकच कळालं म्हणलं काहीतरी कळलं नशीब माझं म्हणलं काय कळालं म्हणलं मला एकच कळालं श्रीकृष्णानं बिना लग्नाचं प्रेम केलं मी केलं त्यात वाईट काय झालं म्हणजे तुम्हाला वाटतं काय तुम्ही म्हणजे कृष्ण ती म्हणजे राधा एवढं प्रेम आपलं भारी आहे का महाराज देवाच्या नावाखाली स्वतःची प्रेम खपवू नका
तुम्हाला म्हणून सांगते कितीतरी अध्यात्म पण पाहत जा. राधा 21 वर्षाची होती तेव्हा श्रीकृष्ण 5 वर्षाचा होता. राधेला नवरा होता जेव्हा देव रांगत होता. मग तुमची राधा 21 ची तुम्ही 5 करे राधे कृष्णाची प्रेम आहे म्हणे महाराज. स्टेटस शूटिंग कटाव मला डोसक फिरलं माझ महाराज. कला करू नको येणेच करायला लागली महाराज. निस्ता राधा कृष्ण असा कृष्ण नाशी राधा असं वाटत डोक्यात घालो महाराज. प्रेम आपलं प्रेम आणि देवाचं प्रेम कधीच तुलना होऊ शकत. एक माणूस म्हणला देवानं 16108 बायका केल्या मी 2-4 केलं म्हणून काय बिघडलं. म्हणलं तू बिनधास्त कर मी तर म्हणते करा बसलेले ठीक आहे समाधान होत नाही. मनावर घेऊ नका त्यांचं मनावर घेतलं घरी गेला. घरी गेल्या गेल्या बायकोला म्हणलं आजचा महाराज लई चांगला होता. ती म्हणला तुम्ही का बायको म्हणजे मी गेलती टीव्ही महाराज लई चांगला होता. टीव्ही म्हणलं द्रौपदीला 5 नवरे होते. समजून महाराज पूर्व मुलं माझं शाकम अश्वत्थम प्रभाव यांच्या नाव सी एस कर्णाने सगळीतरी संसाराचं झाड उलट आहे. जेवढी पांढा नकाशात मूळ आहे त्याला कसंही पाणी घातलं तरी लागणार दुःखच. कसाही करा असा करा तसा करा मग याच्या भानगडीत पडू नका. असून संसारी जीवे वेगू वेदशास्त्र भारी द्वारकेचा राणा. 6 शास्त्र 11 पुराण 4 विधांचे धनी असणारे व्यासमुनी इशारा करतायत खून करतायत नजर नजर वे असं करतायत महाराज. खून इशारा इशारा करतायत भानगडीत पडू नका. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा व्यासाची या खुणा. ज्ञान देव राय
मराठीचा राणा तांडवा घरी देशाचा पंतप्रधान असणारा विधुर त्याला माहित होत की पांडवांसाठी जो महाल बांधलाय तो लाखांचा महाल राहण्यासाठी नाही तर जाळण्यासाठी बांधला. भर सभेमध्ये दुर्योधन आहे, धृतराष्ट्र आहे, अर्जुन आहे, पांडव आहे, कौरव आहे, गांधारी माता आहे, श्रीकृष्ण भगवान आहे, विदुर आहे. आणि विदुरावर लक्ष ठेवणाऱ्या दुर्योधनाने माणूस ठेवलाय कारण त्यांना माहित होत विदुर जरी आपला असला तरी भक्त मात्र पांडवांचा आहे. विदुराने पांडवांना सांगता कामा नये की लाख्यांचा महाल जाळला जाणार आहे. भर महासभेमध्ये विदुर पांडवाकडे अशी काहीतरी खून करतोय आणि सांगतोय की ज्या महालात तुम्ही राहताय लाख्यांचा लाख्यांचा चुडा माहितीये, लाख्याचा चुडा जो पटकन तुटत नव्हता पण जळला जायचा तो लाख्यांचा महाल बांधलाय तो राहण्यासाठी नाही तर या या दिवशी या या वेळी या या तारखेला तो जाळला जाणार आहे. काळजी करू नका. गुणानी मार्गाने मी माझी चार माणसं ठेवली ते तुम्हाला महालाच्या बाहेर सुरक्षित घेऊन जाते. या एका इशाऱ्यामुळे महाभारत घडलं, पांडवांचा प्राण गेला. जशी विदुराने खून केली तशी व्यासमुनी खून करून सांगतायत जास्त काळजी करू नका. आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी सगळं काही टाळलं भगवंताने. फक्त वचन संतांचं ऐकलं पाहिजे. नामदेव रायांच्या कीर्तनात ज्ञानोपार आहे, टाळ घेऊन उभा आहे. कीर्तन ऐकायला कान्होपात्र बसली आहे, कान्होपात्राला लोक बोलतायत. वेश्येच्या कुळात जन्मात आलेली पोरगी, नाचायचा धंदा करणारी पोरगी देवाचं नाम घेते, मग आम्ही काय करायचं? हिने देवाचं चिंतन करायचं. अपवित्र कुळात जन्माला येते आणि देवाचं नाव घेते. ऐकून ऐकून शब्दांचा विकार पडलाय. ज्ञानोबारांच्या चरणावर मस्तक ठेवलंय आणि कान्होपात्रा सांगतायत, माऊली जगाच्या माऊली आहात म्हणे तुम्ही. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, पण काय चूक आहे हे तरी कळू द्या. मी वेश्येच्या कुळात जन्माला आले यात माझी चूक आहे. मला माझा पाप माहित नाही यात माझी चूक आहे. नाही ना काहो, मला परमार्थ करायचा अधिकार नाही. सर्वांचे येते बोलायच्या गोष्टी आहे. एवढाच जर सुशिक्षित एवढाच जर समृद्ध परमार्थ असता, एवढाच जर सुशिक्षित पद्धतीने आम्ही परमार्थ केला असता तर आम्ही या धर्माच्या नावाने एवढे तांडव केले नसते. वारकरी हा धर्मावर नाही, वारकरी हा कर्मावर सिद्ध होतो. कायम लक्षात. विचार